Good afternoon, all of you. Good afternoon, ma'am. Ma'am. Okay, screen is visible. Yes, ma'am. Yes, ma'am. Well, which experiment is studied? कोणता एक्सपेरिमेंट बघितला पाठीमागच्या प्रॅक्टिकल मध्ये? Calcium gluconate injection. कॅल्शियम ग्लुकोनेट इंजेक्शन. ओके, टुडे वी सी कॅप्सूल. तुम्हाला थेअरी मध्ये झाले का कॅप्सूल टॅबलेट? Yes, ma'am. Yes, ma'am. डिफाइन कॅप्सूल. कॅप्सूलचे डेफिनेशन झाले असेल थेअरी. Capsule are solid dosage form in which a drug or combination of drug with or without excipient. Solid आहे का लिक्विड आहे कॅप्सूल? Solid. Solid. Capsule are solid dosage form in which drug or combination of drug with or without excipients is enclosed in hard or soft water soluble shell of gelatin or any other suitable material with variety of shape and capacities. कॅप्सूल काय आहे? सॉलिड डोसेज फॉर्म. बघितलेत का कॅप्सूल? Yes, ma'am. Yes, ma'am. काय आहेत सॉलिड डोसेज फॉर्म? इन विच ड्रग ऑर कॉम्बिनेशन ऑफ ड्रग. त्याच्यामध्ये काय असतं? ड्रग असतात किंवा एकापेक्षा जास्त क्वांटिटी मध्ये ड्रग असतात, म्हणजेच कॉम्बिनेशन ऑफ ड्रग त्याच्यामध्ये असते. विथ ऑर विदाउट एक्सिपियंट. एक्सिपियंट म्हणजे ऍक्च्युअल जे काही मेडिकामेंट आहे ते सोडून त्या मेडिकामेंट सोबत ते प्रिपरेशन तुमचं व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही एक्सपिरियंट वगैरे त्याच्यामध्ये ऍड करता. मग एक्सपिरियंट असू शकते किंवा नसू शकते. is enclosed in hard or soft water soluble shell of gelatin. आणि जे कॉम्बिनेशन ऑफ ड्रग विथ एक्सपिरियंट और विदाउट एक्सपिरियंट जे काही ड्रग आहेत ते कशामध्ये सॉफ्ट और हार्ड, सॉफ्ट किंवा हार्ड वॉटर सोल्युबल जे काही जिलॅटिनचा शेल आहे त्याच्यामध्ये एन्क्लोज केले जातात. किंवा एनी अदर सुटेबल मटेरियल विथ व्हरायटी ऑफ शेप अँड कॅपॅसिटीज. किंवा शेल ऑफ जिलॅटिन यूज केलं जातं किंवा एनी अदर व्हरायटी ऑफ शेप किंवा कॅपॅसिटीज आहेत ते जे इन्ग्रेडियंट किंवा जे मेडिकामेंट आहेत एन्क्लोज करण्यासाठी यूज केले जातात. कॅप्सूल सॉलिड डोसेज फॉर्म. व्यवस्थित स्क्रीन दिसते ना? Yes, ma'am. Yes, ma'am. Capsule are solid dosage form in which a drug or combination of drug with or without excipient is enclosed in hard or soft water soluble shell of gelatin or any other suitable material with variety of shape and capacities. जे कॅप्सूल आहे सॉलिड डोसेज फॉर्म आहे, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन मध्ये किंवा एक क्वांटिटी मध्ये ड्रग और कॉम्बिनेशन ऑफ ड्रग विथ और विदाउट एक्सपिरियंट सॉफ्ट वॉटर किंवा हार्ड वॉटर सोल्युबल शेल ऑफ जिलॅटिन आहे त्याच्यामध्ये एन्क्लोज केले जातात. किंवा जे एनी अदर सुटेबल मटेरियल आहे त्याच्यामध्ये ते एन्क्लोज केले जातात. कॅप्सूल काय आहे? सॉलिड डोसेज फॉर्म. देन टाइप ऑफ कॅप्सूल ऑन द बेसिस ऑफ सेल मटेरियल. कोणकोणते टाइप बघितले तुम्ही थेअरी मध्ये? हे तुम्हाला हे थेअरी मध्ये झाले, बट शॉर्ट मध्ये तुम्हाला आयडिया यावी यासाठी तुम्हाला हे सांगते. तुम्हाला टोटल फार्मास्युटिक्स साठी परफॉर्म करण्यासाठी तुम्हाला 32 एक्सपेरिमेंट आहेत. किती आहेत? 32 एक्सपेरिमेंट आहेत. आणि जर समजा इंट्रोडक्टिव्ह पार्ट वगैरे तुमचा टोटल कन्सिडर केला तर 47 सिरियल नंबर होते. बट परफॉर्म करण्यासाठी सुटिक्ससाठी एक्सपेरिमेंट नंबर 32 पर्यंत तुम्हाला आहेत. हे जे इंट्रोडक्टिव्ह पार्ट असते तो थेअरीला झालेला असते, बट इन शॉर्ट तुम्हाला त्याची आयडिया यावी यासाठी मी ते रिपीट घेते. समजते? The next type of capsule on the basis of shell of material. Hard gelatin capsule, soft gelatin capsule, HPMC means hydroxy propyl methyl cellulose capsule, पुलुलॅन capsule means जे कॅप्सूल आहे बायपॉलिमर मटेरियल पासून बनवली जाते. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल, सॉफ्ट मेन हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आणि सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल याच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो तुम्हाला मेनी टाइम्स एक्झाम मध्ये विचारला जातो किंवा भावासाठी हा क्वेश्चन असणार. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आणि सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल मधला जो काही डिफरन्स आहे तो.
टाइप ऑफ कॅप्सूल मध्ये हार्ड जिलॅटिन कॅप्सूल, सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल, HPMC मीन्स हायड्रॉक्सी प्रोपाइल मिथाइल सेल्युलोज कॅप्सूल, पुलुलॅन कॅप्सूल. डिफरन्स बिटवीन हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आणि सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल. हा जो डिफरन्स आहे तो इम्पॉर्टंट आहे. काय आहे हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आणि सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूलचा डिफरन्स? थेअरी मध्ये झाला असेल, झालाय की नाही? Yes, ma'am. Yes, ma'am. जे हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आहे हॅव टू सेपरेट पार्ट, नेमली बॉडी अँड कॅप. बॉडी अँड कॅप जे आहे दोन सेपरेट पार्ट मध्ये हार्ड जिलॅटिन कॅप्सूल प्रेझेंट असते. आणि सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल जे असते ती ओनली वन पीस मध्ये सील केलेली असते. आणि जर तुम्ही हार्ड जिलॅटिन कॅप्सूल बघितलं, हार्ड जिलॅटिन कॅप्सूल काय होतं, त्याची जी काय बॉडी आहे आणि कॅप जी आहे ती सेपरेट करता येते. आणि जी सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल आहे ती हर्मॅटिकली सील केलेली असते. सो ती तुम्हाला बॉडी आणि कॅप त्याची सेपरेट नाही करता येत. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल हॅव टू सेपरेट पार्ट, नेमली अ बॉडी अँड कॅप. जे सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल आर hermetically sealed one piece capsule. Next, manufacturing of shells and filling takes place on different machine. जे हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आहे जो मॅन्युफॅक्चरिंग ऑफ सेल्स आणि फिलिंग जे आहे डिफरंट मशीननी टेक्स प्लेस केलं जातं. देन सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल मध्ये जे मॅन्युफॅक्चरिंग फिलिंग अँड सिलिंग आहे सेम मशीननी, मॅन्युफॅक्चरिंग पण त्याच, फिलिंग सिलिंग कॅन बी अचिव्ड ऑन सेम मशीन. हार्ड जिलॅटिन मध्ये डिफरंट मशीन यूज केल्या जातात. सॉफ्ट जिलॅटिन मध्ये मॅन्युफॅक्चरिंग फिलिंग अँड सिलिंग कॅन बी अचिव्ड ऑन द सेम मशीन. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल they contain dry powders, slightly compressed plug, granules or tablets. जे हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आहे त्याच्यामध्ये काय असतं, ड्राय पावडर, स्लाइटली कॉम्प्रेस्ड प्लग, ग्रॅन्युल्स और टॅबलेट. थोडक्यात जे सॉलिड असतात ते हार्ड जिलॅटिन कॅप्सूल मध्ये एनक्लोज केले जातात. आणि सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल मध्ये दे कंटेन लिक्विड अँड सेमी सॉलिड. सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल मध्ये ड्राय फॉर्म मध्ये पावडर असेल, स्लाइटली कॉम्प्लेक्स प्लग असेल ते नसते, ते हार्ड जिलॅटिन कॅप्सूल मध्ये असते. जर समजा लिक्विड असेल, सेमी सॉलिड प्रिपरेशन असतील ते सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल त्याच्यासाठी यूज केलं जातं. सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल मध्ये लिक्विड किंवा सेमी सॉलिड्स असतात. देन हार्ड जिलॅटिन कॅप्सूल दे आर सिलेंड्रिकल इन शेप. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल सिलेंड्रिकल शेपची असते. सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल दे आर राउंडेड ओव्हल और ट्युब्युलर शेप. जे सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूलचा शेप कसा आहे, राउंडेड, ओव्हल और ट्युब्युलर शेपचा असते. लक्ष आहे का? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. जिलॅटिन कॅप्सूल जे आहे प्लास्टिसायझर टू जिलॅटिन रेशो. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल मध्ये प्लास्टिसायझर यूज केले जातात. प्लास्टिसायझर आणि जिलॅटिनचा रेशो किती असतोय? 0.41. 0.4. 4:1. म्हणजे प्लास्टिसायझर टू जिलॅटिन रेशो इज 4:1 आणि प्लास्टिसायझर टू जिलॅटिन रेशो इज 8:1. 8:1. ओके. म्हणजे प्लास्टिसायझर जर समजा 8 ml घेतलं तर जिलॅटिन, सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल मध्ये प्लास्टिसायझर आणि जिलॅटिन रेशो 8:1. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल मध्ये तो त्याच्या प्लास्टिसायझर आहे ते हाफ क्वांटिटी मध्ये घेतलं जातं म्हणजे 4:1. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल मध्ये जे बॉडी आणि कॅप आहे टू सेपरेट पार्ट मध्ये असतात. सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल ही हर्मॅटिकली सील केलेली असते. सो वन पीस मध्ये ते अवेलेबल असते. देन जे मॅन्युफॅक्चरिंग आहे शेलचं, फिलिंग टेक्स प्लेस डिफरंट मशीनने केलं जातं. मॅन्युफॅक्चरिंग फिलिंग अँड सिलिंग कॅन बी अचिव्ड ऑन सेम मशीन. जे मॅन्युफॅक्चरिंगला मशीन यूज केले तेच फिलिंग किंवा सिलिंग सेम मशीनने ते केलं जातं सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आहे त्याच्यामध्ये पावडर असते किंवा स्लाइटली कॉम्प्रेस प्लग, जे ग्रॅन्युल्स असतात आणि टॅबलेट असतात ते हार्ड जिलॅटिन कॅप्सूल मध्ये इनक्लोज असतात. देन जे सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल आहे त्याच्यामध्ये काय असते, लिक्विड आणि सेमी सॉलिड. हार्ड जिलॅटिन कॅप्सूलचा शेप कसा असतो, Cylindrical shape. Cylindrical shape. जिलॅटिन कॅप्सूल Round oval. Rounded oval. Tubular shape. जे प्लास्टिसायझर टू जिलॅटिन रेशो 0.4. कॅप्सूल मध्ये प्लास्टिसायझर टू जिलॅटिन रेशो 0.8 to 1. ओके. देन तुम्हाला कॅप्सूलच्या साईज झाल्या असतील. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल
त्याच्यामध्ये कॅप्सूल नंबर आणि कॅपॅसिटी टू अकोमोडेट मिलीग्राम, म्हणजे समजा तुमची कॅप्सूलची साईज आहे 5, तर त्या 5 साईजच्या कॅप्सूल मध्ये 5 नंबरच्या साईज कॅप्सूल मध्ये किती मिलीग्राम पर्यंत ड्रग फिलअप होऊ शकतो. मग तुमची जी लार्ज साईजची कॅप्सूल आहे ती 5 असणार आहे की 000? तुम्हाला जर क्वेश्चन विचारला लार्ज साईज जी कॅप्सूल आहे किंवा लार्ज नंबर ऑफ कॅप्सूल 5 असणार की 000? तुम्हाला एमसीक्यू ला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, बिकॉज 000 जो आहे त्याच्यामध्ये 950 मिलीग्राम एवढा ड्रग अकोमोडेट होऊ शकतो. नंतर 00 त्याच्यामध्ये 600, नंतर 0 त्याच्यामध्ये 450, 1 मध्ये 300, 2 मध्ये 250, 3 मध्ये 3 नंबरची जर कॅप्सूल असेल, कॅप्सूलचा नंबर 3 असेल तर त्याच्यामध्ये 200, 4 असेल तर 150 आणि 5 असेल तर 100. स्मॉलेस्ट साईजची जी काय स्मॉलेस्ट नंबर ऑफ कॅप्सूल किती नंबरची असणार आहे? 5 मोठं दिसतं 000 पेक्षा, म्हणून 5 हा लार्जेस्ट नंबर असू शकत नाही कॅप्सूलच्या साईज मध्ये. समजतंय का? Yes, ma'am. तर सगळ्यात स्मॉलेस्ट आणि लार्जेस्ट जर तुम्हाला विचारले तर लार्जेस्ट 000 आणि स्मॉलेस्ट 5. समजतंय? Yes, ma'am. Yes, ma'am. हार्ड जिलॅटिन कॅप्सूल. तुम्हाला हार्ड जिलॅटिन कॅप्सूल प्रिपेअर करायचे, त्याच्यामध्ये ड्रग प्लस जे काय डायल्युएंट, डिसइंट्रिगंट्स, ग्लायडंट अँड लुब्रिकंट्स, वेटिंग एजंट हे पण यूज करावं लागणार आहे. डायल्युएंट कशासाठी यूज करावं लागणार? डायल्यूट करण्यासाठी. ओके. डायल्युएंट जे आहेत these are the agent which increase the bulk of formulation, किंवा डायल्यूट करण्यासाठी तुम्ही डायल्युएंट ऍड करणार आहे. देन डिसइंट्रिगंट जे आहेत ते these are agent which help to disintegrate the tablets. ज्या टॅबलेट्स आहेत त्या डिसइंट्रिगेट करण्यासाठी यूज केले जातात. देन ग्लायडंट अँड लुब्रिकंट. ग्लायडंट जे आहेत these agent promote the flow of granules from hopper to dye. टॅबलेटची मशीन बघितली का किंवा कॅप्सूलची मशीन बघितली, त्याच्यामध्ये हॉपर बघितला? Yes, ma'am. ग्लायडन जे आहेत द एजंट प्रमोट द फ्लो ऑफ ग्रॅन्युल्स फ्रॉम हॉपर टू डाय. हॉपर पासून डाय पर्यंत जो काय ग्रॅन्युलचा फ्लो आहे तो वाढवण्यासाठी ग्लायडंट यूज केले जातात. देन लुब्रिकंट these are agent help to reduce friction between the tablet and dye wall. त्यासाठी लुब्रिकंट यूज केले जातात. नेक्स्ट वेटिंग एजंट. वेटिंग एजंट कशासाठी यूज केले जातात? वेट मीन्स वेटिंग एजंट जे कशासाठी यूज केले जातात? हा, त्याच्यामध्ये डायल्युएंट म्हणून एक्झाम्पल लॅक्टोज, मायक्रो क्रिस्टलाइन सेल्युलोज, स्टार्च, डिसइंट्रिगेट, सोडियम स्टार्च, ग्लायकोलेट, प्री जिलॅटिनाइज स्टार्च. देन ग्लायडंट अँड लुब्रिकेट्स एक्झाम्पल सिलिकॉन डायऑक्साइड, मॅग्नेशियम स्टिरेट, कॅल्शियम स्टिरेट. वेटिंग एजंट मध्ये SLS, सोडियम लॉरिल सल्फेट. शॉर्ट फॉर्म काय आहे? SLS. वेटिंग एजंटचे एक्झाम्पल आहे सोडियम लॉरिल सल्फेट, SLS. एक्सपियंट म्हणून टॅबलेट ज्यावेळेस तुम्ही हार्ड जिलॅटिन कॅप्सूल प्रिपेअर करताय त्याच्यामध्ये एक्सपियंट म्हणून डायल्युएंट, डिसइंट्रिगंट, ग्लायडंट अँड लुब्रिकंट, वेटिंग एजंट यूज केले जातात. डायल्युएंट म्हणून तुम्हाला एक्झाम्पल विचारलं, डायल्युएंटचे एक्झाम्पल सांगा एखादं, तर तुम्ही काय सांगणार? मायक्रोक्रिस्टलाइन सेल्युलोज अँड Starch. देन नेक्स्ट Sodium starch gluconate. डिसइंट्रिगंट्स म्हणून सोडियम स्टार्च, ग्लायकोलेट, प्री जिलॅटिनाइज आणि स्टार्च हे ॲज अ डिसइंट्रिगंट म्हणून यूज करणार. देन ग्लायडंट अँड लुब्रिकंट्स Silicon dioxide, magnesium, ferrite, calcium, वेटिंग एजंट sodium sulfate. लॉरिल सल्फेट SLS.
देन फिलिंग ऑफ हार्ड जिलॅटिन कॅप्सूल, जे हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आहे त्याचं फिलिंग कसं असणार आहे, हँड ऑपरेटिंग कॅप्सूल फिलिंग मशीन असते. देन सेमी ऑटोमॅटिक डिव्हाइस आणि ऑटोमॅटिक फिलिंग मशीन. हँड फिलिंग मध्ये हँड ऑपरेटिंग कॅप्सूल फिलिंग मशीन असते, सेमी ऑटोमॅटिक डिव्हाइस असते आणि ऑटोमॅटिक फिलिंग मशीन पण असते. त्याच्यानुसार कॅप्सूल हार्ड जिलॅटिन कॅप्सूल आहे त्या फिल केल्या जातात. देन ह्याच्यामध्ये तुम्हाला डायग्राम दिलेली आहे, पार्ट ऑफ हँड ऑपरेटिंग कॅप्सूल फिलिंग मशीन. तुम्हाला नेटवर्कची व्यवस्थित बघता येईल. डायग्राम तुम्हाला नंतर दाखवली जाईल आता एक्सपेरिमेंट झाल्यानंतर. क्लिनिंग अँड पॉलिशिंग ऑफ कॅप्सूल, त्याच्यामध्ये इन ऑर्डर टू रिमूव्ह अ स्मॉल अमाउंट ऑफ पावडर adhere to outer surface of capsule after filling the capsule and rubbed on clean gauze or cloth. The automatic capsule filling machine have separate vacuum cleaning arrangement to polish the capsule. आता कॅप्सूल फिल झाल्यानंतर त्या क्लीन करणं मस्ट आहे. In order to remove a small amount of powder, जे आउटर सरफेस आहे कॅप्सूलचा, स्मॉल अमाउंट पावडर जर त्याला आढळ झाली असेल म्हणजे चिकटली असेल तर काय करणार तुम्ही, पॉलिश. in order to remove a small amount of powder adhere to outer surface of capsule after filling the capsule are rubbed on clean gauze or cloth. जे कॅप्सूल आहे क्लीन गॉज मीन्स एक कपडा कापसाचा क्लीन कपडा थोडक्यात, आणि क्लॉथ म्हणजे कपडा, त्यांनी काय करणार, रब करणार कॅप्सूल. देन ऑटोमॅटिक कॅप्सूल फिलिंग मशीन हॅव सेपरेट व्हॅक्यूम क्लिनिंग अरेंजमेंट टू पॉलिश द कॅप्सूल. हँड ऑपरेटिंगने जर कॅप्सूल फिल केले तर त्याच्यासाठी तुम्ही कॅप्सूल क्लीन करण्यासाठी गॉज किंवा क्लॉथ यूज करून ते जे काही अधेर झालेलं पावडर आहे ती क्लीन करणार. जर समजा तुम्ही ऑटोमॅटिक कॅप्सूल फिलिंग मशीन यूज केली, ऑटोमॅटिक कॅप्सूल फिल करण्यासाठी यूज केलं तर त्याच्यामध्ये सेपरेट व्हॅक्यूम क्लिनिंग अरेंजमेंट केली जाते. सो त्याच्यामुळे काय होणार आहे, जे कॅप्सूल आहे ते पॉलिश होऊन येणार. देन स्टोरेज, जे कॅप्सूल आहे ते स्टोअर इन टाइटली क्लोज्ड कंटेनर इन कूल अँड ड्राय प्लेस. टाइटली क्लोज्ड कंटेनर मध्ये कूल आणि ड्राय प्लेसला ते स्टोअर करून ठेवायचं. कॅप्सूलची डेफिनेशन. नेक्स्ट, टाइप ऑफ कॅप्सूल, हार्ड जिलॅटिन कॅप्सूल, सॉफ्ट जिलॅटिन कॅप्सूल, HPMC मीन्स हायड्रॉक्सी प्रोपाइल मिथाइल सेल्युलोज. जे मी वर्ड यूज करते ते तुम्हाला जर माहित नसतील त्याचा लॉंग फॉर्म शॉर्ट फॉर्म तर राईट डाऊन करून घ्यायचे. समजतंय का? Yes, ma'am. Yes, madam. देन जर समजा हा चार्ट जो आहे कॅप्सूल नंबर आणि कॅपॅसिटी टू अकोमोडेट मिलीग्राम मध्ये, ग्राम मध्ये नाही मिलीग्राम मध्ये आहे. सो ग्राम मिलीग्राम कन्फ्युज व्हायचं नाही. लार्जेस्ट नंबर ऑफ कॅप्सूल 000 आणि स्मॉलेस्ट 5. लार्जेस्ट नंबर ऑफ कॅप्सूल 000 आणि स्मॉलेस्ट 5. साईज, जर समजा कॅप्सूलची साईज 5 नंबर कॅप्सूल साईज असेल तर ती स्मॉलेस्ट असणार की लार्जेस्ट? स्मॉलेस्ट. गुड. देन एक्सपिरियंट फॉर हार्ड जिलॅटिन कॅप्सूल, ज्यावेळेस तुम्ही हार्ड जिलॅटिन कॅप्सूल प्रिपेअर करता त्यासाठी एक्सपिरियंट यूज करणार आहे डायल्युएंट, डिसइन्फिगंट, ग्लायडंट अँड लुब्रिकंट, वेटिंग एजंट. देन तुम्हाला मशीन सांगितले त्याच्यामध्ये हँड ऑपरेटिंग कॅप्सूल फिलिंग मशीन, सेमी ऑटोमॅटिक डिव्हाइस आणि ऑटोमॅटिक फिलिंग मशीन. त्याच्यामध्ये कॅप्सूल प्रिपेअर करून झाल्यानंतर जे कॅप्सूल आहे ते क्लीन करायचं आणि पॉलिश करायचं. देन स्टोअर करायचं आहे टाइटली क्लोज्ड कंटेनर मध्ये. इंट्रोडक्शन ऑफ कॅप्सूल समजले? येस मॅम. Yes, ma'am. नेक्स्ट जो तुमचा एक्सपेरिमेंट आहे टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड कॅप्सूल. aim to prepare, evaluate and submit 10 to 15 tetracycline HCl means hydrochloric capsule containing 250 milligram tetracycline HCl. प्रिपरेशन करायचं आहे, इव्हॅल्युएशन आणि सबमिट करायचं आहे. किती?
10 to 15 टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड कॅप्सूल. त्याच्यामध्ये टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड किती असायला पाहिजे? 250 मिलीग्राम. 250. 50 मिलीग्राम टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड असायला पाहिजे. मग जे बाकीचे अदर एक्सपिरियंट म्हणून तुम्ही यूज करणार आहे ते, बट ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट किंवा जो काही मेडिकामेंट आहे टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड तो किती असायला पाहिजे? 250 मिलीग्राम. देन प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स. Tetracycline hydrochloride is a broad spectrum antibiotic. Antibiotic means माहिती आहे का antibiotic? Kill Kill the bacteria. Substance which kill the bacteria. Okay. जे टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड आहे नॅरो स्पेक्ट्रम नाही हा, त्याचा जो काही स्पेक्ट्रम आहे तो ब्रॉड आहे, which is used to treat various bacterial infection. It is mostly given in the form of capsule. जो डोस आहे 250 मिलीग्राम पर 500 मिलीग्राम. म्हणजे जो टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड आहे तो ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक आहे. कशासाठी यूज केला जातो? जे काही व्हेरियस बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे ते ट्रीट करण्यासाठी केलं जातं. जो डोस आहे 250 मिलीग्राम पर 500 मिलीग्राम. देन कंपाउंडिंग ऑफ टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड capsule is essential to increase the awareness about the composition, preparation using hand operated capsule filling machine, evaluation, storage, use, direction, contraindication, labeling requirement and marketing preparation of tetracycline hydrochloride capsule. हे झालं प्रॅक्टिकल सिग्निफिकन्स. देन तुम्हाला PCS मीन्स प्रोफेशनल कॉम्पिटन्सीज, त्याच्यामध्ये PC2, PC6, PC7, PC9, त्याच्यामध्ये डिस्पेन्स प्रिस्क्रिप्शन, नॉन प्रिस्क्रिप्शन मेडिसिन, प्रोपेन्सी ऑफ फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन, इंटरप्रिनरशिप अँड लीडरशिप, प्रोफेशनल इथिकल अँड लीगल प्रॅक्टिस. रिलिव्हंट कोर्स आउटकम, हा जो काही तुमचा कोर्स आहे त्याचा आउटकम CO म्हटलं जातं त्याला, CO1, CO2, CO3, CO4. आफ्टर सक्सेसफुल कम्प्लिशन ऑफ धिस प्रॅक्टिकल फॉलो कोर्स आउटकम कॅन बी अचीव्ड. हे जे आहे फक्त तुम्हाला आपल्या प्रॅक्टिकल मध्ये CO असते, PO असते, PSS असते. PSS मीन्स प्रॅक्टिकल स्किल. यासाठी फक्त लक्षात ठेवा, हे जे डायरेक्ट तुम्हाला थिअरी आणि रिक्वायरमेंट आणि देन प्रोसिजर आहे प्रॅक्टिकल मध्ये हे इम्पॉर्टंट असते. समजते? Yes, ma'am. Yes, ma'am. Yes, ma'am. देन CO1 मध्ये कॅल्क्युलेट द वर्किंग फॉर्म्युला फ्रॉम द गिवन मास्टर फॉर्म्युला. जो फॉर्म्युला दिलेला असतो त्याच्यानुसार तुम्हाला किती प्रिपरेशन बनवायचं आहे त्यानुसार फॉर्म्युला कॅल्क्युलेट करायचा. देन फॉर्म्युलेट द डोसेज अँड formulate the dosage form and dispense in appropriate container. Design the label with necessary product and patient information. Then perform the basic quality control test for the common dosage form. Practical skill. After completion of this practical, the student will be able to practical skill मध्ये first calculate the factor for estimation of working formula of tetracycline hydrochloride capsule. हा जो काही फॉर्म्युला आहे तो कॅल्क्युलेट करायचा. देन हँडल वेइंग बॅलन्स, हँड ऑपरेटिंग कॅप्सूल फिलिंग मशीन अँड डिसइंटिग्रेशन टेस्ट ॲपॅरेटस. डिसइंटिग्रेशन टेस्ट ॲपॅरेटस जे आहे किंवा कॅप्सूल फिलिंग मशीन आहे. हँडल वेइंग बॅलन्स, हँड ऑपरेटेड कॅप्सूल मशीन अँड डिसइंटिग्रेशन टेस्ट ॲपॅरेटस. देन हँडल द ग्लासवेअर अँड केमिकल्स. हे झालं प्रॅक्टिकल स्किल. Next, relevant affective domain related outcome means ADRO. First, demonstrate working as leader or team member. Second, follow safety rules. Third, follow precision in weighing and precaution in handling of chemicals. Then practical outcomes. त्याच्यामध्ये after successful completion of this practical, the student will be able to first PO1 state various component of tetracycline hydrochloride capsule and their use in the preparation. PO second, use the hand operated capsule filling machine and disintegrate test apparatus. Then PO third, calculate the quantity of all the ingredients required for preparation of given number of tetracycline hydrochloride capsule. And last, prepare and evaluate tetracycline hydrochloride capsules. हे झालं प्रॅक्टिकल आउटकम्स. त्याच्यामध्ये थेअरी मध्ये काय सांगितलंय तुम्हाला? फर्स्ट, जे टेट्रासायक्लिन आहे, टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड इज अ ब्रॉड स्पेक्ट्रम और नॅरो स्पेक्ट्रम. जो स्पेक्ट्रम आहे त्याचा कसा आहे? Broad. ब्रॉड Broad. स्पेक्ट्रम नॅप्थॅसिन अँटीबायोटिक
made semi-synthetically from chlortetracycline and antibiotic obtained from the bacterium named Streptomyces aureofacius. Aureofacians. टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड ब्रॉड स्पेक्ट्रम नॅप्टॅसिन अँटीबायोटिक आहे. सेमीसिंथेटिकली ते मेड झालेलं आहे. फ्रॉम कशापासून? क्लोरटेट्रासायक्लिन पासून. अँड अँटीबायोटिक ऑब्टेन फ्रॉम बॅक्टेरियम नेम, बॅक्टेरियाचं नेम जे आहे ज्यापासून हा अँटीबायोटिक ऑब्टेन झालाय त्या बॅक्टेरियाचं नाव काय आहे? स्ट्रेप्टोमायसिस ऑरिओफॅसिन्स. AUREOFACIENS. Aureofacians. Tetracycline inhibit protein synthesis and bacterial cell development by preventing amino acyl tRNA from binding to mRNA ribosomes complex in bacteria. जे टेट्रासायक्लिन आहे ब्रॉड स्पेक्ट्रम नॅप्थॅसिन अँटीबायोटिक आहे. सेमी सिंथेटिकली बनवलं आहे कशापासून? क्लोरटेट्रासायक्लिन पासून. आणि हे जे काय अँटीबायोटिक आहे बॅक्टेरियाची जी काही स्पेसिस आहे स्ट्रेप्टोमायसिस ऑरिओफॅसिन्स या स्पेसिस पासून ऑब्टेन झाली. जे टेट्रासायक्लिन आहे त्याचं वर्क काय आहे? प्रोटीन सिंथेसिस होऊ देत नाही, इनिबिट करते. टेट्रासायक्लिन इनिबिट प्रोटीन सिंथेसिस अँड बॅक्टेरियल सेल डेव्हलपमेंट बाय प्रिव्हेंटिंग. जे बॅक्टेरियाचे सेल आहे त्याच्या डेव्हलपमेंट आणि जे काही प्रोटीन सिंथेसिस आहे ते होऊ देत नाही. टेट्रासायक्लिन इनिबिट करतं. इनिबिट प्रोटीन सिंथेसिस अँड बॅक्टेरियल सेल डेव्हलपमेंट बाय कसं? जे अमायनो ऍसिड tRNA आहे प्रिव्हेंटिंग अमायनो ऍसिड tRNA फ्रॉम बाइंडिंग टू mRNA रायबोसोम कॉम्प्लेक्स इन बॅक्टेरिया. जो काय बॅक्टेरियामध्ये mRNA रायबोसोम कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये tRNA mRNA ला बाइंड होऊ देत नाही, ते प्रिव्हेंट करतं. प्रिव्हेंटिंग अमायनो ऍसिड tRNA फ्रॉम बाइंडिंग टू mRNA रायबोसोम कॉम्प्लेक्स इन बॅक्टेरिया. Next, tetracycline is used to treat bacterial infection such as pneumonia and other respiratory tract infection. अँटीबायोटिक आहे. अँटीबायोटिकचं वर्क काय असतं? बॅक्टेरियाचं जे काही इन्फेक्शन आहे ते किल करण्याचं वर्क असते. म्हणजे काय टेट्रासायक्लिन आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन ट्रीट करण्यासाठी यूज केलं जातं. कोणतं बॅक्टेरियल इन्फेक्शन? जे निमोनियाचं इन्फेक्शन आहे किंवा अदर रेस्पिरेटरी ट्रॅकला जे इन्फेक्शन होतं ते इन्फेक्शन, ते जे काही इन्फेक्शन आहे ते ट्रीट करण्यासाठी टेट्रासायक्लिन यूज केलं जातं. इट इज ऑल्सो युज्ड टू ट्रीट द इन्फेक्शन ऑफ द स्किन, आय, लिम्फॅटिक, इंटेस्टायनल, जेनायटल अँड युरिनरी सिस्टीम. अजून कशासाठी यूज केलं जातं? बॅक्टेरियल इन्फेक्शन सच ॲज जे निमोनिया आहे किंवा अदर रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन आहे ते ट्रीट करण्यासाठी यूज केलं जातं. अजून कशासाठी यूज केलं जातं? Skin, eyes, lymphatic, intestinal. जे स्किनचं इन्फेक्शन आहे, आयचं इन्फेक्शन आहे, लिम्फॅटिक, इंटेस्टायनल, जेनायटल आणि युरिनरी ट्रॅकला जर इन्फेक्शन झालं असेल तर त्याच्या ट्रीटमेंटमध्ये टेट्रासायक्लिन यूज केलं जातं. इट इज ऑल्सो युज्ड टू ट्रीट इन्फेक्शन ऑफ द स्किन, आय, lymphatic, intestinal, genital and urinary system and illness carried by ticks, lice, mites and sick animal. Sick animal means जे आजारी animal आहेत ते. जर समजा एखादं ॲनिमल आजारी आहे आणि त्याचं मिल्क जर समजा मिल्क असेल, मीठ असेल, जर समजा तुम्ही ते मिल्कचं एक्झाम्पल घ्या, मिल्क असेल तर ते तुम्ही घेतलं तर ते काय होणार आहे? तुम्हाला पण त्याचं इन्फेक्शन होणार आहे. मग त्याच्या पण ट्रीटमेंटमध्ये टेट्रासायक्लिन यूज केलं जातं. सिक ॲनिमल म्हणजे आजारी ॲनिमल. टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड should only be used to treat or prevent illness caused by susceptible bacteria, to prevent the development of drug resistant bacteria and maintain the effectiveness of tetracycline hydrochloride. Ticks, lice, mites means lice means माहितीये का? उवा. हो. Yes, ma'am. Yes, हे ma'am. तुमचं जे काही इन्फेक्शन आहे त्या इन्फेक्शनसाठी त्या इन्फेक्शनच्या ट्रीटमेंटमध्ये टेट्रासायक्लिन यूज केलं जातं. देन नेक्स्ट, tetracycline hydrochloride should only be used to treat or prevent illness caused by
susceptible bacteria to prevent the development of drug resistance bacteria and maintain the effectiveness of tetracycline hydrochloride. And each capsule of tetracycline contain 250 milligram or 500 milligram tetracycline. 250 किंवा 500 मिलीग्राम असते प्रत्येक कॅप्सूल मध्ये. अलॉंग विथ अदर एक्सपेरियंट. हा झाला ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट जो की 250 मिलीग्राम किंवा 500 मिलीग्राम असतो. Each capsule of tetracycline contain 250 milligram or 500 milligram tetracycline hydrochloride along with other excipients पण असतात. In this formulation, dried starch is used as disintegrating agent and dried talc is used as glidant. म्हणजे आता जर समजा तुम्हाला क्वेश्चन विचारला ह्या एक्सपेरिमेंट मध्ये जे टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड, टाल्क आणि जे स्टार्च यूज केले, स्टार्चचा यूज काय असणार आहे? ऍज अ डिसइंटिग्रेटिंग एजंट. आणि टाल्कचा यूज काय असणार आहे? टाल्कचा यूज Glidant. ग्लायडंट केलं जाणार आहे. देन tetracycline capsule is often taken twice or 4 times per day. Tetracycline should be taken on an empty stomach at least 1 hour before or after meal or snacks. जे काही खाद्यपदार्थ असेल किंवा जेवणाच्या अगोदर जे टेट्रासायक्लिन आहे कसं घ्यायचंय? टेकन ऑन एम्प्टी स्टमक. एम्प्टी स्टमक असल्यानंतरच का घ्यायचंय? जर समजा तुम्ही बिफोर मील सॉरी आफ्टर मील किंवा आफ्टर स्नॅक जर टेट्रासायक्लिन घेतलं तर काय होतं? त्याचं जे काय अब्सॉर्प्शन आहे ते कमी होतं आणि इफेक्ट कमी भेटतो. नाही. हा सांगा मग. इफेक्ट होतो. Tetracycline should be taken on an empty stomach at least 1 hour before or after meals or snacks. जे टेट्रासायक्लिन आहे ते काय घ्यायचं, कसं घ्यायचं? एम्प्टी स्टमक. स्टमक कसं असायला पाहिजे? एम्प्टी असायला पाहिजे. का? इफेक्ट होण्यासाठी. आणि जेवणानंतर घेतलं तर काय होईल? इफेक्ट जास्त होणार नाही. मग मी आफ्टर मील म्हटलं होतं. आफ्टर मील जर तुम्ही घेतलं तर त्याचं अब्सॉर्प्शन जे आहे, अब्सॉर्प्शन कमी झाल्यानंतर ते इफेक्ट प्रोड्यूस करेल का? नाही. टेट्रासायक्लिन आहे ते जेवणाच्या अगोदर 1 तास घ्यायचं असते. टेट्रासायक्लिन शुड बी टेकन ऑन एन एम्प्टी स्टमक ऍट लिस्ट 1 hour बिफोर और आफ्टर मील ऑल स्नॅक्स. जेवण झाल्यानंतर 1 तासाने किंवा जेवणाच्या अगोदर 1 तासभर जे टेट्रासायक्लिन आहे ते ऍडमिनिस्टर्ड करायचंय. जेवल्या लगेच नाही करायचं. Then with each tetracycline dose, patient must drink a full glass of water. Then tetracycline should not be taken with meals, especially dairy items like milk, yogurt, cheese or ice cream. Tetracycline should not be taken with meals, especially जे dairy item आहेत like milk असेल, yogurt असेल, cheese or ice cream असेल. yogurt means जे मिल्क आहे, मिल्क मध्ये काय असतं? कॅल्शियम आयन असतात. मग टेट्रासायक्लिन काय करतं? जे मिल्क मध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आहे त्याच्यासोबत कॉम्प्लेक्स फॉर्म करतं. आणि कॉम्प्लेक्स फॉर्म झाल्यामुळे काय होतं? त्याचं जे काय अब्सॉर्प्शन आहे ते कमी होतं. सो अब्सॉर्प्शन कमी झाल्यानंतर इफेक्ट प्रोड्यूस होईल का? नाही. त्याच्यामुळे जे टेट्रासायक्लिन आहे ते मिल्क सोबत, डेअरी प्रोडक्ट सोबत घ्यायचं नाही. समजतंय का? कॅल्शियम मॅग्नेशियम असतात आणि टेट्रासायक्लिन काय करतं? कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सोबत कॉम्प्लेक्स फॉर्म करतं. कॉम्प्लेक्स फॉर्म झाल्यानंतर जे अब्सॉर्प्शन आहे ते कमी होतं. मग अब्सॉर्प्शन होत नसल्यामुळे जो इफेक्ट आहे तो भेटणार आहे का? नाही. सो जे टेट्रासायक्लिन आहे ते स्पेशली डेअरी प्रोडक्ट आहेत ते घेतल्यानंतर घ्यायचं नाही किंवा टेट्रासायक्लिन घेतल्यानंतर किंवा घ्यायच्या सोबत डेअरी प्रोडक्ट घ्यायचे नाहीत. लाईक जे मिल्क असेल, योगर्ट, चीज और आईस्क्रीम असतील तर ते घ्यायचे नाही. ते समजले? येस मॅम. ब्रॉड स्पेक्ट्रम नॅप्थॅसिन अँटीबायोटिक आहे. सेमी सिंथेटिकली जे क्लोटेट्रासायक्लिन आहे अँटीबायोटिक त्याच्यापासून जे ट्रिप्टोमायसिस अगाफॅसेन्स स्पेसिस आहे त्याच्यापासून ऑब्टेन झालेले आहे. देन टेट्रासायक्लिन काय करतं? जे प्रोटीन सिंथेसिस आहे आणि बॅक्टेरियाची जी काय सेलची डेव्हलपमेंट आहे ती होऊ देत नाही. सो कशाचं प्रिव्हेन्शन होऊ देत नाही? जे काय टीआरएनए आहे
अमायनो ऍसिड tRNA आहे बाय प्रिव्हेंटिंग अमायनो ऍसिड tRNA फ्रॉम बाइंडिंग टू द mRNA. जे mRNA आहेत tRNA ला बाइंड होऊ देत नाहीत. कोण होऊ देत नाही? टेट्रासायक्लिन. देन जे टेट्रासायक्लिन आहे बॅक्टेरियाचं जे काही इन्फेक्शन आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन ट्रीट करण्यासाठी यूज केलं जातं. सच ॲज जे काही निमोनिया असेल, रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन असेल, स्किन रिलेटेड, आय, लिम्फॅटिक सिस्टीम, इंटेस्टायनल, जेनायटल अँड युरिनरी सिस्टीम किंवा इलनेस कॅरी बाय टिक्स, लाईस, माइट्स अँड सिक्स ॲनिमल्स. Then tetracycline hydrochloride should only be used to treat or prevent illness caused by susceptible bacteria to prevent the development of drug resistant bacteria. And काय करायचंय? Maintain the effectiveness of tetracycline hydrochloride. Then each capsule, प्रत्येक कॅप्सूल मध्ये 250 मिलीग्राम किंवा 500 मिलीग्राम tetracycline hydrochloride असते, along with other excipients पण असतात. Then in this formulation, dried starch is used as disintegrating agent. याच्यामध्ये जे काही ड्रायड स्टार्च जे यूज केले ऍज अ डिसइंटिग्रेट एजंट म्हणून यूज केलेला आहे. आणि टाल कशासाठी यूज केलेला आहे? ग्लायडन यूज केलेला आहे. देन नेक्स्ट, tetracycline capsule is often taken twice or 4 times per day. दिवसातून twice or 4 times per day. Then tetracycline should be taken on empty stomach at least 1 hour before or after meal or snacks. Then with each tetracycline dose, patient must drink a full glass of water. ज्यावेळेस तुम्ही टेट्रासायक्लिन घेताय त्यावेळेस प्रत्येक डोस घेताय टेट्रासायक्लिनचा, डोस घेऊन झाल्यानंतर पेशंटनी काय करायचंय? ड्रिंक करायचंय 1 ग्लास ऑफ वॉटर फुल. समजतंय का? Yes, In ma'am. tetracycline dose, patient must drink a full glass of water. Then tetracycline should not be taken with meals, especially dairy item like milk, yogurt, cheese or ice cream. जे tetracycline आहे should not be taken with meals. Meals सोबत घ्यायचं नाही, especially जे काही डेअरी प्रोडक्ट असतील लाईक जे मिल्क असेल, योगर्ट असेल, चीज किंवा जे आईस्क्रीम आहे त्यासोबत टेट्रासायक्लिन घ्यायचं नाही. थेरी समजले? समजले असेल. दोन वेळा सांगितले की नाही? हो मॅम. Yes, ma'am. Yes, ma'am. रिक्वायरमेंट मध्ये ॲपॅरेटस साहित्य लागणार. मॉर्टर अँड पेस्टर बघितलंय का? येस मॅम. Yes, ma'am. पेस्टर, एमटी कॅप्सूल्स, सीव, बीकर, मेजरिंग सिलेंडर. जे ऑफलाईन स्टुडंट होते, ऑफलाईन प्रॅक्टिकल जास्त समजतं की ऑनलाईन? Offline. ऑफलाईन. ओके, अजून चालू झालं प्रॅक्टिकल तर आपण जे प्रॅक्टिकल परफॉर्म करण्यासाठी आहेत ते कंटिन्यू करू नंतर. ठीक आहे? ॲपॅरेटस मध्ये मॉर्टर अँड पेस्टर, एमटी. इमल्शन सस्पेन्शन केलंय तुम्ही फर्स्ट इयर? केले मॅम. ठीक आहे. ॲपॅरेटस मध्ये मॉर्टर अँड पेस्टर, एमटी कॅप्सूल, सीव, बीकर, मेजरिंग सिलेंडर. देन इक्विपमेंट, calibrated weighing balance, hand operated capsule filling machine and disintegration test apparatus. जो weighing balance आहे, weighing balance कसा असला पाहिजे? कॅलिब्रेट केलेला असला पाहिजे. म्हणजे जे काही स्टँडर्ड वेट आहे 1 ग्रॅम वेट असेल तर 2 ग्रॅम झालं तर चालेल का? No, ma'am. नो मॅम. जो कॅलिब्रेट आहे, कॅलिब्रेट वेइंग बॅलन्स मीन्स जे काही वेइंग बॅलन्स आहे स्टँडर्ड स्केल, जे काही स्टँडर्ड स्केल असेल मार्क विथ अ स्टँडर्ड स्केल ऑफ रिडिंग कॅलिब्रेट केलेला असला पाहिजे. 1 ग्रॅम असेल तर 1 ग्रॅमच वे झालं पाहिजे. 1 ग्रॅम असेल तर 2 ग्रॅम 3 ग्रॅम किंवा वे झालेलं दाखवत नाही काय काय बॅलन्सवर, तर ते तसं व्हायला नको. कॅलिब्रेट केलेलं असायला पाहिजे. देन हँड ऑपरेटेड कॅप्सूल फिलिंग मशीन अँड डिसइंटिग्रेशन टेस्ट ॲपॅरेटस, हे जे इक्विपमेंट आहे ते यूज करावे लागणार आहेत. देन केमिकल्स मध्ये टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड, ड्रायड स्टार्च अँड ड्रायड टाल.
टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड ड्रायड स्टार्च आणि ड्रायड टाल केमिकल्स मध्ये यूज होणार आहे. त्याच्यामध्ये फॉर्म्युलेशन टेबल, इन्ग्रेडियंट, क्वांटिटी गिव्हन, पर कॅप्सूल दिलेली आहे ही. आणि तुम्हाला किती बनवायला सांगितले 10 to 50. तुम्ही 10 साठी बनवा. ही 1 कॅप्सूल साठी आहे. टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराइड 250 मिलीग्राम, ड्रायड स्टार्च 250 मिलीग्राम, ड्रायड टाल 250 मिलीग्राम. तुम्ही कितीसाठी बनवायचंय? 10 साठी. जर समजा 1 साठी 250 मिलीग्राम, तर 10 साठी हाऊ मच? मॅम त्यासाठी नंबर ऑफ कॅप्सूल लागणार ना? काय झालं? 250 हा एकासाठी, तर 10 साठी म्हणजे 250 into 10 किती येत आहे? 2500. 1500. मिलीग्राम. मिलीग्राम मध्ये येणार. म्हणजे ग्राम मध्ये किती येणार नंतर? 1 gram is equal to how much milligram? One gram is equal to how much milligram? 1000. 1000 मिलीग्राम. मग जर समजा तुम्हाला 2500 मिलीग्राम 10 कॅप्सूल साठी यूज करावं लागत असेल, तर ग्राम मध्ये क्वांटिटी किती असणार आहे? 2.5 ग्राम. 2.5. 2.5 ग्राम असणार आहे. देन ड्रायड स्टार्च 25 1 टॅबलेट साठी. 10 टॅबलेट साठी 250. 250. 250 आणि ड्रायड टाल 250. ड्रायड स्टार्चचा यूज काय असणार आहे? ग्लायडन. स्टार्चचा यूज काय असणार आहे? ग्लायडन. ग्लायडन. आणि ड्राय टाल्कचा डिसइंटिग्रेंट स्टार्चचा. काय झालं? डिसइंटिग्रेंट स्टार्चचा. आणि टाल्कचा ग्लायडन. 2 मिनिटापूर्वी शिकवलं होतं, तो लगेच उलट सुलट करून टाकले. स्टार्चचा यूज काय असणार आहे? स्टार्च काय आहे? डिसइंटिग्रेंट. डिसइंटिग्रेट. टाल्क काय आहे? ग्लायडंट म्हणून यूज केलं जातं. आणि टेट्रासायक्लिन अँटीबायोटिक. जर समजा 1 टॅबलेट साठी 250 मिलीग्राम टेट्रासायक्लिन यूज करताय तुम्ही, तर 10 टॅबलेट साठी मिलीग्राम मध्येच लिहा क्वांटिटी. आणि ड्रायड स्टार्च 250 मिलीग्राम, टाल्क 250 मिलीग्राम. Quantity taken is equal to number of capsule into quantity given. Number of capsule क्वांटिटी टेकन करण्यासाठी त्यांनी एक फॉर्म्युला दिलाय. नंबर ऑफ कॅप्सूल. किती कॅप्सूल आहेत? 10 बनवायला सांगितलेत मी. क्वांटिटी गिव्हन तर समजा 50 ग्राम. तर इथं ही क्वांटिटी टेकन मध्ये जे क्वांटिटी आली कॅल्क्युलेशन करून ती इथं राईट डाऊन करायची आणि त्याच्या पुढे त्या इन्ग्रेडियंटचा यूज. Next procedure. Calculate the weight of all the ingredient for 1 extra capsules. प्रोसिजर मध्ये काय सांगितले? कॅल्क्युलेट द वेट ऑफ ऑल इन्ग्रेडियंट फॉर 1 एक्स्ट्रा कॅप्सूल. त्यासाठी असं सांगितलं असेल, जर समजा 10 कॅप्सूलचं तुम्ही ऍक्युरेट वे करून घेतलं, तर ऍक्युरेट 10 कॅप्सूल होतील का? नाही. नो मॅम. सो त्यांनी एक्स्ट्रा वे करून घेताना इथं तुम्ही सेम क्वांटिटी लिहिणार क्वांटिटी टेकन मध्ये, बट वेइंग ज्यावेळेस तुम्ही करताय त्यावेळेस एक्स्ट्रा 1 टॅबलेटचं वे करून घे सांगितलं. नेक्स्ट, weigh the amount of medication and additional excipient required. जे रिक्वायर्ड आहे ऍडिशनल एक्सपिरियंट आणि अमाऊंट ऑफ मेडिकेशन ते वे करायचं. देन मॉइश्चर कंटेंट ऑफ द प्रोडक्ट शुड बी लेस दॅन 1.5%. जो प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट आहे ते किती असायला पाहिजे? लेस दॅन 1.5%.
1.5% पेक्षा कमी असायला पाहिजे. देन टेक प्रिव्हियसली ड्रायड स्टार्च and talc and steep them separately through a 100 mesh screen. जे स्टार्च आणि टाल्क आहे टेक प्रिव्हियसली ड्रायड स्टार्च and talc and steep them separately through a 100 mesh screen. Then uniform blend all the ingredient using a mortar and pestle. mortar आणि पेस्टलचा यूज करून जे इन्ग्रेडियंट आहेत ऑल इन्ग्रेडियंट काय करायचे मिक्स करायचे. ब्लेंड मीन्स मिक्स करायचे. देन सिलेक्ट एम्प्टी कॅप्सूल शेल with the number of 0 and fill the powder blend into the capsule shell using a hand operated capsule filling machine as directed below. त्याच्यामध्ये fill the loading tray with empty capsule and place it above the bed. Then separate the capsule cap from their bodies using the cam handle. Then position the powder tray and fill it with precise amount of powder using scraper. Then collect the extra powder. Collect the extra powder on the powder tray platform. Then lower the pin plate and push the loaded powder by moving the pin downward. Raise the pin plate after pressing and put the leftover powder into the capsule bodies. Then after the bodies are completely filled with powder blade, remove powder tray. Then reinstall the cap holding tray in its original location. Lower the rub top plate and pull the lever to lock the caps and bodies together. Following that, remove the loading tray and collect the fill capsule. व्यवस्थित दिसतंय काही? Yes, ma'am. Yes, ma'am. Then polish the capsule. Perform weight variation test and disintegration test as given by IP means Indian Pharmacopoeia. Then store the remaining capsule in airtight container. Label the container and submit. Then store note in case the non-availability of functional hand operating capsule filling machine, you can in case of non-availability of functional hand operating capsule filling machine, you can reduce the number of capsule below 10 and fill the capsule manually as given below. Manual जर प्रिपेअर करायचं असेल तर कसं करणार? स्टेप बी त्याच्यासाठी फॉलो करणार. त्याच्यामध्ये बी मध्ये काय सांगितलंय? सिलेक्ट एम्प्टी कॅप्सूल शेल विथ द नंबर 0. जो एम्प्टी कॅप्सूल शेल आहे तो सिलेक्ट करायचा फर्स्ट. देन डिवाइड द पावडर इंटू इक्वल पोर्शन डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ कॅप्सूल टू बी फिल. फर्स्ट तुम्ही काय करणार 0 नंबरची जे काय कॅप्सूलची साईज आहे सिलेक्ट एम्प्टी कॅप्सूल शेल विथ द नंबर 0 नंबर सेलची जी काय कॅप्सूल आहे ती सिलेक्ट करणार. नेक्स्ट डिवाइड द पावडर इंटू इक्वल पोर्शन. पावडर जे आहे इक्वल पोर्शन मध्ये डिवाइड करणार डिपेंडिंग ऑन द नंबर ऑफ कॅप्सूल टू बी फिल. किती कॅप्सूल फिल करायचे याच्यावरती ते डिपेंड असणार. देन फिल द पावडर इन इच कॅप्सूल मॅन्युअली काय करायचं कॅप्सूल असणार त्याच्यामध्ये पावडर फिल करायची तुम्ही. देन सील द कॅप्सूल अँड पॉलिश देम. ती कॅप्सूल जी आहे ती सील करायची देन पॉलिश करायची. परफॉर्म वेट व्हायरेशन टेस्ट अँड डिसइंटिग्रेशन टेस्ट ऍज गिवन इन IP Indian Pharmacopoeia. Then store the remaining capsule in airtight container. Label जे कंटेनर आहे त्याच्यावरती लेबल करायचं आणि सबमिट करायचं. काय सांगितलंय त्यांनी जर समजा तुमच्याकडे फंक्शनल हँड ऑपरेटिंग कॅप्सूल फिलिंग मशीन आहे ती जर अवेलेबल नसेल तर तुम्ही नंबर ऑफ कॅप्सूल जे आहेत तर त्या कमी करायच्या. यू कॅन रिड्यूस द नंबर ऑफ कॅप्सूल बिलो 10 अँड फिल द कॅप्सूल मॅन्युअली. 10 पेक्षा कॅप्सूलची साईज जी आहे ती कमी करायची आणि मॅन्युअली फिल करायची. मॅन्युअल फिल करताना काय करणार सेमच साईज जे काही सेमच नंबर जो आहे 0 नंबर फर्स्ट पण तुम्ही 0 नंबर साईजची कॅप्सूल सिलेक्ट केली. इतर पण तुम्ही काय करायचं एम्प्टी कॅप्सूलचा नंबर 0च असायला पाहिजे ते सिलेक्ट करायचं. देन जे पावडर आहे डिवाइड करायची. डिवाइड द पावडर इंटू 2 इक्वल पोर्शन मध्ये डिवाइड करायची. देन डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ कॅप्सूल कॅन बी फिल. आता पावडर डिवाइड करताना तुम्ही डिवाइड कशी करणार त्याच्यावरती डिपेंड असणार आहे तुम्हाला किती नंबर कॅप्सूल फिल करायचे. म्हणजे 1 2 3 4
किती कॅप्सूल तुम्हाला फिल करायचे त्याच्यावरती ते डिपेंड असणार. देन फिल द पावडर इन इच कॅप्सूल मॅन्युअली, जी पावडर आहे प्रत्येक कॅप्सूल मध्ये मॅन्युअली फिल करायचे. देन फिल द कॅप्सूल अँड पॉलिश देम, जे कॅप्सूल आहे मॅन्युअल सील करून झाल्यानंतर पॉलिश करायचे. देन वेट व्हॅल्युएशन टेस्ट, म्हणजे समजा जर तुम्ही प्रत्येक कॅप्सूलचं वेट 250 किंवा 300 ग्राम या पद्धतीने वे केले किंवा 500 ग्राम या पद्धतीने वे केले, आणि जर समजा तुमचे जे काय कॅप्सूल आहे फायनल कॅप्सूलचे जे काय 10 कॅप्सूल बनवल्या तुम्ही, तर त्या 10 कॅप्सूलचं वेट किती आहे, मग वेट व्हॅल्युएशन किती आले, कसं करणार तुम्ही, प्रत्येक कॅप्सूलचं वेट करणार प्लस झालंय का हे डिसइंटिग्रेशन टेस्ट. डिसइंटिग्रेशन टेस्ट त्याच्यामध्ये तुम्ही काय करणार, कॅप्सूलचं वेट करणार, किती व्हॅल्युएशन येते, किती तुम्ही किती साठी वे केलता आणि किती तुम्हाला त्याच्यामध्ये चेंजेस आलेत ते तुम्ही राईट डाऊन करणार, आणि वेट व्हॅल्युएशन टेस्ट जे काय डिसइंटिग्रेशन टेस्ट आहे इंडियन फार्माकोपिया मध्ये त्यानुसार ती फॉलो करणार. देन जे रिमेनिंग कॅप्सूल आहेत, स्टोअर रिमेनिंग कॅप्सूल इन एअरटाइट कंटेनर, एअरटाइट कंटेनर मध्ये रिमेनिंग कॅप्सूल स्टोअर करणार, जो कंटेनर आहे तो त्याला लेबल अटॅच करणार आणि देन सबमिट. मॅन्युअली ज्यावेळेस तुम्हाला सील करायचं आहे, फिलअप करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही 0 नंबर सेलचे जे काय कॅप्सूल आहे ती सिलेक्ट करणार, जी पावडर आहे ती डिवाइड करणार 2 इक्वल पोर्शन मध्ये डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ कॅप्सूल टू बी फिल्ड, जो काही पावडर आहे ती 2 इक्वल पोर्शन मध्ये डिवाइड करणार, आणि ते जे काय डिवाइड करणार आहे ते कशावरती डिपेंड असणार आहे, नंबर ऑफ कॅप्सूल टू बी फिल्ड, किती कॅप्सूल तुम्हाला फिल करायचे त्याच्यावरती ते डिपेंड असणार आहे. देन द फिल द पावडर इन इच कॅप्सूल मॅन्युअली, जी पावडर आहे प्रत्येक कॅप्सूल मध्ये मॅन्युअली तुम्ही फिल करणार आहात. देन सील करायचं ते आणि पॉलिश करायचे कॅप्सूलला. देन डिसइंटिग्रेशन टेस्ट जी आहे ती परफॉर्म करायचे. देन स्टोअर द रिमेनिंग डिसइंटिग्रेशन टेस्ट आणि वेट व्हॅल्युएशन टेस्ट, वेट किती येते त्याच्यामध्ये वेट मध्ये चेंजेस किती आहेत ते बघायचं, आणि डिसइंटिग्रेट किती टायमिंग नंतर होते, 15 मिनिटानंतर 20 मिनिटानंतर ते चेकआउट करायचं. देन स्टोअर द रिमेनिंग कॅप्सूल इन द एअरटाइट कंटेनर, लेबल द कंटेनर अँड सबमिट. वेट व्हॅल्युएशन टेस्ट चेक करून झाल्यानंतर जे काय डिसइंटिग्रेशन टेस्ट आहे, डिसइंटिग्रेट किती टायमिंग नंतर होते ते चेक करून झाल्यानंतर कॅप्सूल आहे स्टोअर द रिमेनिंग कॅप्सूल एअरटाइट कंटेनर मध्ये स्टोअर करायचे. जे कंटेनर आहे त्याला लेबल करायचं आणि देन सबमिट. आणि प्रोसिजर फर्स्ट मध्ये भरपूर सांगितले त्यांनी प्रोसिजर फर्स्ट मध्ये, स्टेप बाय स्टेप. जर तुम्ही अगोदर आपण मॅन्युअल मध्ये प्रोसिजर बघत होतो त्याच्यामध्ये त्यांनी वे करायचं, वेट 2 मिनिट्स. त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही टेट्रासायक्लिनची प्रोसिजर बघाल तर त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट द क्वांटिटी ऑफ ड्रग अँड अदर एक्सपेरियंट, जे फॉर्म्युला मध्ये क्वांटिटी सांगितली ते वे करून घ्यायचे. देन सिलेक्ट कॅप्सूल साइज सिलेक्ट करायचे आणि त्याच्यामध्ये फिल करायचे किंवा हँड ऑपरेटिंग मशीनने किंवा मॅन्युअली. बट इथं तुम्हाला प्रोसिजर मध्ये त्यांनी स्टेप बाय स्टेप जेवढ्या तुम्ही प्रोसिजर करचाल तेवढे सांगितले. फर्स्ट तुम्ही वे करताना काय करायचं, एक्स्ट्रा 1 कॅप्सूल होईल अशा पद्धतीने ते वे करून घ्यायचं. म्हणजे जर समजा 10 ग्राम साठी तुम्ही वे करत असाल तर ते 11 ग्राम साठी वेट करून घेताना घ्यायचं. 10 कॅप्सूल साठी जर वे करणार असाल तर ते 11 कॅप्सूल साठी वे करून घ्यायचं, म्हणजे ऍटलीस्ट तुमच्या 9-10 तरी होतील. देन weigh the amount of medication and additional excipient required, जे additional excipient आहेत लाईक ड्रायड स्टार्च आणि ड्रायड टॅन ते पण वे करून घ्यायचे. देन जे मॉइश्चर असणार आहे, मॉइश्चर कंटेंट ऑफ द ड्रग प्रोडक्ट शुड बी लेस दॅन 1.5%. त्या ड्रग मध्ये मॉइश्चर जे असणार आहे, मॉइश्चर कंटेंट ऑफ द प्रोडक्ट शुड बी लेस दॅन 1.5%, 1.5% पेक्षा कमी असायला पाहिजे. देन टेक प्रिव्हियसली ड्रायड स्टार्च अँड टाल्क अँड स्टीप देम
सेपरेटली थ्रू 100 मेश स्क्रीन. 100 मेश स्क्रीनच्या ह्याच्यामधून ते पास करून घ्यायचंय. प्रिव्हियसली ड्राईड स्टार्च आणि टाल्क. देन युनिफॉर्मली ब्लेंड ऑल द इन्ग्रेडियंट युझिंग मॉर्टर अँड पेस्टर. मॉर्टर अँड पेस्टरचा यूज करून ऑल जे इन्ग्रेडियंट आहेत ते मिक्स करून घ्यायचे. देन सिलेक्ट एम्प्टी कॅप्सूल. Select empty capsule shell with the number of 0 and fill the powder blend into the capsule shell using a hand operated capsule filling machine as directed below. जे hand operating capsule machine आहे त्या hand operating capsule machine चा यूज करून जी पावडर आहे ती त्याच्यामध्ये ब्लेंड करायचे आणि कॅप्सूलचे जे काही सेल आहे त्याची साईज 0 असली पाहिजे. देन fill the loading tray with empty capsule and place it above the bed. जे काही लोडिंग ट्रे आहे फिल द लोडिंग ट्रे विथ एम्प्टी कॅप्सूल आणि प्लेस कुठे करायचे बेडच्या वरती. प्लेस इट अबाव द बेड. देन सेपरेट द कॅप्सूल कॅप फ्रॉम देअर बॉडीज युझिंग द कॅम हँडल. हाताने काय करायचं जे कॅप्सूल आहे कॅप्सूल आणि त्याची जी काही बॉडी आहे कॅप आणि बॉडी सेपरेट करायचे. देन पोझिशन द पावडर ट्रे अँड फिल विथ प्रिसाइज अमाऊंट ऑफ पावडर युझिंग स्क्रॅपर. स्क्रॅपरचा यूज करून तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी पावडर त्याच्यामध्ये फिल करायची. देन कलेक्ट एक्स्ट्रा पावडर ऑन द पावडर ट्रे प्लॅटफॉर्म. जो काय पावडर ट्रे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यामधून एक्स्ट्रा पावडर कलेक्ट करायचे. देन लोअर द पिन प्लेट अँड पुश द लोडेड पावडर बाय मुव्हिंग द पिन डाउनवर्ड. Then raise the pin plate after pressing and put the leftover powder into the capsule body. जे लोअर पिन आहे लोअर द पिन प्लेट अँड पुश द लोडेड पावडर. जी पावडर आहे ती पुश करायची बाय मुव्हिंग द पिन डाउनवर्ड. जी पिन आहे ती डाउनवर्डला करून पावडर जी आहे ती मूव्ह करायची. देन रेज द पिन प्लेट आफ्टर द प्रेसिंग अँड पुट द लेफ्टओव्हर पावडर इनटू द कॅप्सूल बॉडी. देन आफ्टर द बॉडीज आर कम्प्लिटली फिल्ड विथ पावडर ब्लेंड remove powder tray. After the bodies are completely filled with powder blend, remove powder tray. After the bodies are completely filled, ज्यावेळेस तुमची बॉडी कम्प्लिटली फिल झालेली असेल विथ पावडर ब्लेंडनी काय करायचंय तुम्ही रिमूव्ह पावडर ट्रे. देन reinstall the cap holding tray in its original location. Then lower the rubber top plate and pull the lever to lock the caps and bodies together. Then following that remove the loading tray and collect the filled capsule. त्याच्यामध्ये पॉलिश करायची कॅप्सूल. Then perform weight variation test and disintegration test as given IP. Then store the remaining capsule in airtight container, label the container and submit. Procedure first आणि सेकंड मॅन्युअली आणि मशीननी. समजले? Yes, ma'am. Yes, ma'am.